मंडळी, चतुरराव आणि चतुराचा तुम्हाला नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की जलसंधारणाच्या कामांचं उद्दिष्ट असतं तुमच्या भागात पडलेल्या पावसाच्या पाण्याला अडवून जमिनीत मुरवणं आणि त्यासोबतच पाण्याबरोबर सुपीक माती वाहून जाऊ न देता जमिनीची धूप थांबवणं. आणि हे साध्य करण्यासाठीच आपण पाणलोटाचे वेगवेगळे उपचार तयार करतो. आता आपण पाहतच असाल की जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आपल्या शेतात पडलेलं पावसाचं पाणी उताराच्या दिशेने वाहून जातं आणि हे पाणी नुसतं एकटं वाहून जात नाही, तर स्वतःबरोबर शेतातील सुपीक मातीही वाहून घेऊन जातं. तर मित्रांनो, हे आपल्या शेतातून बाहेर वाहून जाणारं आपलं हक्काचं पाणी आणि सुपीक माती आपल्या शेतातल्या शेतात अडवण्यासाठी करण्यात येणारा एक पाणलोट उपचार म्हणजे कंटूर बांध. तर हे कंटूर बांध पूर्ण बांधून झाल्यावर असे दिसतात. मित्रांनो, हे कंटूर बांध बांधताना आपल्याला आपल्या भागातील पर्जन्यमान लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण पर्जन्यमानानुसार शेतात करायच्या उपचारांमध्ये थोडासा बदल होतो. काही कृषी तज्ज्ञांच्या मतानुसार जर तुमच्या भूभागाचं सरासरी वार्षिक पर्जन्यमान 500 मिलीमीटरपेक्षा कमी असेल तर कंटूर बांध हा उपचार करावा. परंतु काही तज्ज्ञांच्या मताप्रमाणे जर सरासरी वार्षिक पर्जन्यमान 700 मिलीमीटरपेक्षा कमी असेल तर कंटूर बांध बांधावा. त्यामुळे हे दुमत लक्षात घेता 500 मिलीमीटर किंवा 700 मिलीमीटर पर्जन्यमान ही काळ्या दगडावरची रेष न मानता आपल्या भागातील स्थानिक परिस्थिती, तुमचा स्वतःचा अनुभव या गोष्टी लक्षात घेऊन निर्णय घ्यावा. आणि जर तुमच्या भूभागाचं सरासरी वार्षिक पर्जन्यमान हे 500 मिलीमीटर किंवा 700 मिलीमीटर यापेक्षा जास्त असेल तर मात्र आपल्या शेतात कंटूर बांध न बनवता ग्रेडेड कंटूर बांध बनवावा. आणि हा कसा बनवतात यावर आम्ही एक स्वतंत्र फिल्म बनवली आहे, ती नक्की पहा. लक्षात आलं ना? चला तर मित्रांनो, आता आपण कंटूर बांधावर लक्ष केंद्रित करूया. मित्रांनो, सर्वप्रथम कंटूर बांधाबाबत काही गोष्टी लक्षात घ्या. कंटूर बांध हा नेहमी उताराला आडवा बांधला जातो. म्हणूनच सर्वप्रथम आपल्याला आपल्या शेताला नक्की कुठल्या दिशेने उतार आहे ते जाणून घेणं गरजेचं असतं. आणि हे तुमच्या अनुभवावरून वर्षानुवर्षे तुमच्या शेतात पाणी नक्की कुठल्या दिशेने वाहून जातं यावरून तुम्हाला सहज कळेल. पण काही वेळेला शेताला एका बाजूने उतार असतो तर काही वेळेला 2 बाजूने. पण या दोन्ही परिस्थितीत उताराच्या दिशेने असलेली जी बाजू सर्वात जास्त लांब आहे त्या बाजूपासून सुरुवात करत उताराला आडवा कंटूर बांध बांधला जातो. चला तर मंडळी, हा कंटूर बांध प्रत्यक्ष कसा बांधला जातो ते पाहूया. आणि यात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आपले कृषी अधिकारी मित्र मोहिते सर. नमस्कार सर. नमस्कार शेतकरी बांधवांनो, चतुरराव आणि चतुराताई. तर मित्रांनो, आज आपण पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातील उकिरडे या गावी आहोत. आणि या भागातील सरासरी पर्जन्यमान हे 450 मिलीमीटर आहे. या ठिकाणची पर्जन्यमानाची घनता आणि स्थानिक परिस्थितीचा विचार करून या भागासाठी आपण कंटूर बांध हा उपचार प्रस्तावित करीत आहोत. आता ज्या शेतामध्ये आपण उभे आहोत या शेताला दुतर्फा उतार आहे. एक हा वरून असा खाली आलेला उतार आणि दुसरा शेताच्या डावीकडून उजवीकडे गेलेला उतार. या शेताच्या डावीकडच्या सीमारेषेची बाजू ही उताराच्या दिशेने सर्वात जास्त लांबी असणारी बाजू आहे. करेक्ट. म्हणजे आपल्याला या बाजूपासून सुरुवात करत उताराला आडवा असा कंटूर बांध बांधायचा आहे. पण आपल्या शेतात एकच कंटूर बांध बांधायचा की एकापेक्षा जास्त बांधायचे हे कसं ठरवायचं? तर हे ठरवण्यासाठी सर्वप्रथम आपण ज्या उताराच्या बाजूपासून आडवे कंटूर बांध बांधणार आहोत त्या बाजूच्या सर्वात वरच्या टोकापासून आडवं जा आणि 1 मीटर अंतरावर एक बिंदू फक्कीने मार्क करा. आता या बिंदूपासून उताराच्या दिशेने सरळ रेषेत खाली खाली जात विशिष्ट उभ्या अंतरावरचे काही बिंदू मिळवावे लागतात. या इथे सर्वात पहिला मार्क केलेला बिंदू सोडून जितके बिंदू मिळतील तितके कंटूर बांध आपण आपल्या शेतात बांधू शकतो. आता हे विशिष्ट उभं अंतर कसं ठरवतात?
तर ते ठरवतात शेत जमिनीच्या उतारानुसार. म्हणून आपल्याला शेताचा उतार मोजावा लागेल. आणि हा उतार कसा मोजायचा यावर आम्ही 2 स्वतंत्र फिल्म्स बनवल्या आहेत. त्या नक्की पहा आणि त्यापैकी जी पद्धत तुमच्यासाठी योग्य आहे ती वापरून शेताचा उतार काढून घ्या. चला तर मग किती उतार असेल तर किती उभं अंतर ठेवावं ते पाहूया. उतार 0% 3% असेल तर उभं अंतर असावं 50 सेंटीमीटर. उतार 3% जास्त ते 5% असेल तर उभं अंतर असावं 75 सेंटीमीटर. उतार 5% जास्त ते 10% असेल तर उभं अंतर असावं 100 सेंटीमीटर म्हणजेच 1 मीटर. आणि उतार 10% जास्त असेल तर मात्र उभं अंतर नाही मोजत. अशा वेळी आपण मगाशी निश्चित केलेल्या सर्वात वरच्या बिंदूपासून मेजरिंग टेपच्या सहाय्याने 10-10 मीटर अंतरावर जेवढे मिळतील तेवढे बिंदू मार्क करावेत. आपल्या उदाहरणात शेत जमिनीचा उतार आला 2%. मग उभं अंतर किती ठेवावं? बरोबर 50 सेंटीमीटर. चला तर मग हे 50 सेंटीमीटर उभ्या अंतरावरचे बिंदू मोहिते सर शेतात प्रत्यक्ष मार्क करतायत. सर्वप्रथम आपण मगाशी जो सर्वात वरचा बिंदू मार्क केला त्या बिंदूपासून खालच्या दिशेने जात हायड्रो मार्करच्या सहाय्याने 50 सेंटीमीटर उभं अंतर असलेला बिंदू मिळवला. आणि या बिंदूपासून खाली येत असे सर्व बिंदू मार्क केले ज्या बिंदूंमधलं उभं अंतर हे 50 सेंटीमीटर इतकं असेल. मित्रांनो, इथे उभं अंतर कसं मोजावं हे हायड्रो मार्करच्या सहाय्याने जमिनीचा उतार मोजणं ही फिल्म बघून तुम्हाला कळेल, म्हणून ती नक्की पहा. मित्रांनो, आपल्या शेतात आपल्याला 50 सेंटीमीटर उभं अंतर असलेले 2 बिंदू मिळाले. याचा अर्थ असा की आपल्याला आपल्या शेतात 2 कंटूर बांध बांधायचे आहेत. आता बांध बांधण्यासाठी आपल्याला या दोन्ही बिंदूतून जाणाऱ्या 2 कंटूर रेषा आखायच्या आहेत. या कंटूर रेषा कशा आखायच्या या विषयावर सुद्धा आम्ही एक स्वतंत्र फिल्म बनवली आहे. ती नक्की पहा आणि त्याप्रमाणे कंटूर रेषा आखून घ्या. मित्रांनो, आपल्या दोन्ही कंटूर रेषा आखून झाल्या. या कंटूर रेषांचं आपण जर नीट निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की यापैकी जी पहिली कंटूर रेषा आहे ती शेताच्या डाव्या सीमारेषेपासून सुरू होऊन वेडी वाकडी वळणे घेत शेताच्या उजव्या सीमारेषेच्या वरच्या बाजूला जाऊन मिळत आहे. आणि दुसरी कंटूर रेषा ही शेताच्या डाव्या सीमारेषेपासूनच सुरू होऊन अर्धवर्तुळाकार आकार घेत शेताच्या उजव्या सीमारेषेच्या वरच्या बाजूला जाऊन मिळाली आहे. या कंटूर रेषा अशा का गेल्या याचं कारण आहे की कंटूर रेषा ही शेताच्या उतारानुसार कशीही जाऊ शकते. मित्रांनो, आता या दोन्ही कंटूर रेषांवर आपण कंटूर बांध बनवणार आहोत. हा बांध बनवायच्या 2 पद्धती आहेत, त्या आपण जाणून घेऊ. यापैकी जी पद्धत तुम्हाला सोयीस्कर वाटेल ती वापरून तुम्ही हा बांध बांधू शकता. चला तर या पद्धती जाणून घेण्यासाठी पुन्हा एकदा जाऊया मोहिते सरांकडे. पद्धत 1, चर खणून कंटूर बांध तयार करणे. या पद्धतीमध्ये कंटूर रेषेच्या वरील बाजूस 0.15 मीटर एवढं अंतर म्हणजेच बर्म सोडून आपल्याला एक चर खोदायचा आहे. या चरातून निघालेल्या मातीतून आपल्याला कंटूर रेषेवर कंटूर बांध बनवायचा आहे. या चराचं आकारमान साधारणपणे पुढील प्रमाण असावं. या चराची रुंदी 2 मीटर, खोली 0.4 मीटर असावी. मित्रांनो, आता जे मी तुम्हाला चराचं आकारमान सांगितलं हे काय काळ्या दगडावरची रेष नाही. स्थानिक परिस्थितीनुसार तुम्ही या आकारमानामध्ये बदल करू शकता. पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की आपण चर कशासाठी खोदतोय तर आपल्या कंटूर बांधासाठी आवश्यक असलेली माती त्याच्यातून मिळावी म्हणून आपल्याला अपेक्षित असलेला कंटूर बांध तयार करण्यासाठी जेवढी माती आवश्यक आहे तेवढी माती त्या चरातून मिळावी एवढं आकारमान तुम्ही तुमच्या स्तरावर निश्चित करा. उदाहरणार्थ, चराची रुंदी 2 मीटरऐवजी त्याच्या जर अर्धी करणं म्हणजेच 1 मीटर ठेवणं तुम्हाला जर जास्त सोयीस्कर वाटत असेल तर तुम्ही तसं करू शकता. असं करताना तुम्हाला या चराची खोली जी 0.4 होती ती दुप्पट म्हणजेच 0.8 मीटर करावी लागेल. आता या चरातून निघालेल्या मातीने कंटूर रेषेच्या खालच्या बाजूला आपल्याला एक बांध बनवायचा आहे. परंतु लक्षात ठेवा, हा बांध हा कंटूर रेषेला अनुसरूनच बनवायचा आहे. तर मित्रांनो,
आपण हा जो कंटूर बांध तयार करतोय याचा आकारमान हे पुढील प्रमाण असावं. या बांधाची रुंदी त्याच्या तळाशी 1.80 मीटर, याचा माथा 0.3 मीटर आणि याची उंची साधारणपणे 0.75 मीटर असावी. परंतु तुमच्या शेतात तुम्हाला एवढ्या उंचीचा बांध बांधणं जर गैरसोयीचं वाटत असेल तर तुम्ही या बांधाची उंची थोडी कमी करू शकता, म्हणजेच 0.5 ते 0.6 मीटर एवढी ठेवू शकता. परंतु कोणत्याही परिस्थितीत बांधाची उंची ही 0.5 मीटरपेक्षा कमी ठेवू नये. बांध बांधताना आपली माती ही मोकळी असते, त्यामुळे भविष्यात ज्यावेळी एखाद दुसरा पाऊस पडतो त्यावेळी त्या पावसामुळे ती माती ही दबली जाते आणि त्यामुळे आपल्या बांधाच्या उंचीमध्ये घट येते. यानंतर तयार झालेल्या बांधाचा आकार आणि माथा व्यवस्थित आहे का याची शहानिशा करा. मित्रांनो, आता आपला कंटूर बांध तयार झाला, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या डोक्यात असे प्रश्न उपस्थित होतील की या चराचं करायचं काय, हा चर असाच ठेवायचा का? तर मित्रांनो, काळजी करू नका. ज्यावेळी पहिला 1-2 पाऊस होतील त्या पावसामध्ये बांधामुळे जी माती आणि गाळ आडली जाते त्या माती आणि गाळामुळे आपला चर हा कालांतराने आपोआप बुजला जाईल. पद्धत 2, ट्रॅक्टर चलित बेड मेकरच्या साहाय्याने सरी पाडून कंटूर बांध तयार करणे. मित्रांनो, या दुसऱ्या पद्धतीने बांध कसा तयार करतात हे आपण आपल्या शेतात आखलेल्या दुसऱ्या कंटूर रेषेवर पाहणार आहोत. तत्पूर्वी इथे लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे कंटूर रेषेवर थेट ट्रॅक्टर चलित बेड मेकर चालवून तुम्ही कंटूर बांध बांधू शकता. परंतु आपल्या उदाहरणात शेत जमिनीची मशागत झालेली नसल्यानं जमीन ही भुसभुशीत नसून कठीण आहे, म्हणून आपण बेड मेकर चालवण्यापूर्वी ट्रॅक्टर चलित नांगराच्या सहाय्यानं कंटूर रेषेच्या दोन्ही बाजूंची माती जरा मोकळी करून घेत आहोत. मित्रांनो, असं करताना आपण आखलेली कंटूर रेषा ही दिसेनाशी होऊ शकते, परंतु काळजी करू नका, कारण नांगरामुळे जमिनीवर कंटूर रेषा ज्या मार्गाने गेली आहे त्याचप्रमाणे मार्ग तयार होईल आणि त्याला अनुसरून आपल्याला बेड मेकर चालवता येईल. आता आपली माती मोकळी झाली. आता ट्रॅक्टर चलित बेड मेकरची अशा प्रकारे सेटिंग करून घ्या की विहित आकारमानाचा बांध तयार होईल. हे विहित आकारमान किती असावं? तितकंच जितकं पद्धत क्रमांक 1 मध्ये होतं. पहा, बांधाची तळाकडची रुंदी असावी 1.80 मीटर, बांधाच्या माथ्याची रुंदी असावी 0.30 मीटर आणि बांधाची उंची असावी 0.75 मीटर. या आकारमानाची बेडमेकर मध्ये सेटिंग झाली की तो बेडमेकर आपल्याला नांगराने आखलेल्या मार्गावर चालवायचा आहे. एकदा का हा बेडमेकर चालवला की कंटूर रेषेच्या आखणीच्या दोन्ही बाजूला सऱ्या तयार होतात आणि त्या सऱ्यांमधली माती मधोमध फेकली जाऊन एक बांध तयार होतो. एकदा का हा बांध तयार झाला की मनुष्यबळाच्या साहाय्याने बांधाच्या दोन्ही बाजूला पडलेली अतिरिक्त मोकळी माती ही खोऱ्याच्या साहाय्याने ओढून आपल्या बांधाचा माथा आणि आकार व्यवस्थित करून घ्या. मित्रांनो, इथं सांगावयाची एक गोष्ट म्हणजे आपले काही शेतकरी बांधव आपल्या शेतातील माती केनी किंवा फरांडीच्या साहाय्याने खरवडून आणून कंटूर रेषेवर टाकतात आणि तिथं विहित आकारमानाचा कंटूर बांध बनवतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही प्रक्रिया जास्त सोयीस्कर वाटत असेल तर काही हरकत नाही, या प्रक्रियेचा अवलंब करूनही तुम्ही कंटूर बांध बनवू शकता. सर, पण मला सांगा, या कंटूर बांधाला सांडवे ठेवायचे का? सांगतो. मित्रांनो, आपण पाहतोच की आपल्याकडे पडणाऱ्या पावसाचं प्रमाण हे कधीही सारखं नसतं. कधी एकदमच कमी पाऊस पडतो तर कधी एकदम अतिवृष्टी होते, मुसळधार पाऊस पडतो. अशा अतिवृष्टीच्या वेळी पावसाच्या अतिरिक्त पाण्याला बाहेर जाण्यासाठी मार्ग असावा, म्हणून आपल्याला आपल्या कंटूर बांधाला सांडवे ठेवणे हे गरजेचं आहे. मित्रांनो, शक्यतो कंटूर बांधाला 2 सांडवे बनवले जातात. पहिला बांधाच्या डाव्या टोकाकडून साधारण 1 मीटर अंतरावर आणि दुसरा बांधाच्या उजव्या टोकाकडून साधारण 1 मीटर अंतरावर. पण मित्रांनो, तुमच्या भागातली पर्जन्यमानाची घनता, मातीचा प्रकार, स्थानिक परिस्थिती आणि तुमच्या शेतातलं अतिरिक्त पाणी कोणत्या दिशेने सोडून देणं हे तुम्हाला सोयीचं पडेल. या सर्व गोष्टींचा विचार करून जर तुम्हाला सांडव्यांच्या संख्येत आणि त्यांच्या जागेत बदल करायचे असतील
तर तुम्ही तो निर्णय स्वविवेकाने घेऊ शकता. आता हे सांडवे बांधायचे कसे? तर हे सांडवे बनवण्याचे 2 प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे खणून बनवलेले साधे सांडवे आणि दुसरा प्रकार म्हणजे पाईप टाकून बनवलेले सांडवे. आता आपण पाहूया खणून बनवलेले साधे सांडवे कसे बनवतात. यासाठी कंटूर बांधाच्या आतील बाजूला बांधाच्या पायथ्याशी एक मेजरिंग टेप अशी उभी पकडा. त्यावरती 0.3 मीटर अंतरावर ही मेजरिंग टेप काटकोनात आडवी करून कंटूर बांधाला चिकटवा. ही टेप ज्या ठिकाणी कंटूर बांधाला चिकटेल त्या ठिकाणी फक्कीच्या साह्याने 1 फूट लांबीची खून करा. या 1 फूट लांबीच्या खुनेच्या वरच्या बाजूला 2 फूट माता राहील अशा पद्धतीने सांडव्याची आखणी करून घ्या. एकदा का हा सांडवा आखून झाला की खोऱ्याच्या साह्याने हा सांडवा वरून खालच्या खुनेपर्यंत खणून घ्या आणि त्यानंतर या सांडव्याला दगडाचं पिचिंग करा किंवा त्या ठिकाणी गवताचं बी लावा. आता प्रकार दुसरा, पाईप टाकून बनवलेले सांडवे. मित्रांनो, या पद्धतीमध्येही आधी सांगितल्याप्रमाणे कंटूर बांधाच्या आतील बाजूस बांधाच्या तळाशी एक मेजरिंग टेप दाखवल्याप्रमाणे अशी उभी पकडा. त्यानंतर मेजरिंग टेपवर 0.3 मीटर अंतरावर ही मेजरिंग टेप अशी काटकोनात आडवी करून कंटूर बांधाला चिकटवा. ही टेप ज्या ठिकाणी कंटूर बांधाला चिकटते तिथं 6 इंच लांबीच्या फक्कीच्या साह्याने एक खून मार्क करा. यानंतर या ठिकाणी वरून खालीपर्यंत असा एक चर खोदा. एकदा का हा चर खोदला की यामध्ये आपली 6 इंच व्यासाची आणि 2 मीटर लांबीची पाईप ठेवा आणि ती मातीनं बुजवून टाका. ही पाईप टाकताना एक काळजी घ्या, या पाईपचं 4 इंच एवढंच अंतर हे कंटूर बांधाच्या आतील बाजूला राहील आणि उर्वरित पाईपचा भाग हा कंटूर बांधाच्या मागच्या उताराच्या दिशेला राहील याची काळजी घ्या. याचं कारण असं आहे, जेव्हा पाऊस पडतो त्यावेळी पावसाचं अतिरिक्त पाणी या पाईपमधून जाऊन बांधाच्या मागच्या बाजूला सुरक्षित अंतरावर पडावं आणि बांध खचू नये. वा, सांडव्यांबाबत आता सविस्तर माहिती मिळाली आहे. आता मित्रांनो, कंटूर बांधाच्या बाबत एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. काही वेळेला असं होऊ शकतं की कंटूर बांधाच्या डाव्या व उजव्या बाजूची बांधबंदिस्ती ही 1 फुटापेक्षा कमी उंचीची असते. अशा परिस्थितीत जेव्हा पाऊस पडतो, कंटूर बांधामुळे अडलेलं पाणी हे बांधाच्या सांडव्यांतून जाण्याच्या आधीच उजव्या आणि डाव्या बांधबंदिस्तीवरून आजूबाजूला वाहून जातं. त्यामुळे आपल्या शेताला पाहिजे तितका फायदा होत नाही. ही परिस्थिती टाळण्यासाठी कंटूर बांधाच्या डाव्या व उजव्या बांधबंदिस्तीवर हे असे दाखवल्याप्रमाणे बाजूबांध उताराच्या विरुद्ध दिशेने बनवावेत आणि ते बांधाच्या डाव्या आणि उजव्या टोकापासून 30 सेंटीमीटर उभ्या अंतरापर्यंत बनवावेत. मित्रांनो, लक्षात आहे ना, विशिष्ट उभं अंतर कसं मिळवावं हे तुम्हाला आम्ही बनवलेल्या हायड्रोमार्करच्या सहाय्याने जमिनीचा उतार मोजणे या फिल्ममध्ये पाहायला मिळेल आणि ती पाहून तुम्ही हे 1 मीटर उभं अंतर सहज मिळवू शकता. आणि हे बाजूबांध कसे बनवावेत यासाठी आम्ही बनवलेली कंपार्टमेंट बांध कसा बनवतात ही फिल्म पहा व त्यात सांगितलेल्या पद्धतीनुसार बाजूबांध बनवून घ्या. मित्रांनो, या बाजूबांधाचं आकारमान किती असावं आणि त्यासाठी लागणाऱ्या मातीसाठी जो चर खणावा लागेल त्याचं आकारमान किती असावं हा निर्णय तुमच्या इथल्या स्थानिक परिस्थितीनुसार तुम्ही स्वविवेकाने किंवा तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली घ्या. तर मित्रांनो, कंटूर बांध कसा बांधायचा हे तुमच्या लक्षात आलं असेलच आणि त्याचं महत्त्वही. पण तरी सुद्धा शेतात गेल्यावर शेत एक सलग न दिसता जेव्हा ते कंटूर बांधामुळे विभागलं गेलेलं दिसतं ते पाहून तुमच्या मनात साहजिकच काही शंका उपस्थित होतीलच. चला तर या शंका दूर करण्यासाठी प्रत्यक्ष आपले कृषी अधिकारी मित्र मोहिते सरांचे काही अनुभव जाणून घेऊ. मित्रांनो, मी कृषी अधिकारी म्हणून ज्यावेळी प्रत्यक्ष फील्डवर काम करतो त्यावेळी मला असा अनुभव आला की या कंटूर बांधाबद्दल बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनात गैरसमज आहेत. जसं की या बांधाला खूप जास्त जागा जाते,
या बांधासाठी जे चर खणतो त्याचं काय करायचं, आणि या बांधामुळे आंतरमशागतीला आम्हाला अडचणी येतात अशा प्रकारच्या. परंतु मित्रांनो, मी अशा भरपूर शेतकऱ्यांचे गैरसमज दूर केलेले आहेत आणि आज त्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतामध्ये अशा प्रकारचे कंटूर बांध बांधलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना प्रचंड फायदा होत आहे. फायदा कशाच्या स्वरूपात, तर त्यांच्या शेतातील जी सुपीक माती वाहून शेताबाहेर जात होती ती माती त्यांच्या शेतातल्या शेतात थांबली. पावसाचं पाणी जे माती घेऊन बाहेर जात होतं त्यांनी त्या पावसाच्या पाण्याला आपल्या शेतात अडवलं आणि मुरायला लावलं. त्यामुळे आसपासच्या विहिरींची, बोरवेलची पाण्याची पातळी वाढलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या शेतीच्या उत्पन्नात प्रचंड वाढ झालेली आहे. आणि आज हे शेतकरी आसपासच्या गावात जाऊन इतर शेतकऱ्यांना कंटूर बांधाचं महत्त्व पटवून देत आहेत. मंडळी, मोहिते सरांचे अनुभव तुम्ही ऐकलेत. आता मला सुद्धा याबाबत काही अधिक गोष्टींची माहिती मिळाली आहे. त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, सुरुवातीला असं होऊ शकतं की कंटूर बांधामुळे तुम्हाला शेतीची मशागत करणं जरा कष्टाचं वाटेल, पण लक्षात घ्या, जरा धीरानं तुम्ही हे सहज साध्य करू शकता. तसंच मशागतीचा सुरुवातीचा टप्पा तुम्हाला जरा जिकरीचा वाटेल, पण एकदा का तुम्ही हे केलं की अक्षरशः तुमच्या बैलांनाही याची सवय होते आणि मशागत करणं एकदम सोयीचं होऊन जातं. इथे सांगायची खास गोष्ट म्हणजे भरघोस उत्पन्न मिळवणारे आपले अनेक प्रगतिशील शेतकरी बांधव हे शेताच्या मशागतीसोबतच पेरणी सुद्धा तंत्रशुद्ध पद्धतीनं कंटूर रेषा आखून तिला समांतर अशीच करतात. त्यामुळे होतं काय की शेतातल्या मातीची धूप थांबते आणि पिकांना समप्रमाणात पाणी मिळून ती जोमदार वाढतात. म्हणूनच कंटूर बांध हा मशागतीसाठी आणि पेरणीसाठी सुद्धा दिशादर्शक ठरतो. आता कंटूर बांधाच्या बाबतीत काही महत्त्वाचे मुद्दे. 1. कंटूर बांधाचा हा उपचार फक्त वहितीखालील जमिनीसाठीच नाही, तर पडीक जमिनीवरही हा उपचार करून तिथल्या मातीची धूप थांबवता येते. 2. कंटूर रेषा जर खूपच वळणावळणाची असेल तर शेताची मशागत करणं जरा सोयीचं व्हावं म्हणून अशा परिस्थितीत कंटूर रेषेत गरजेनुसार थोडेफार बदल केल्यास हरकत नाही. 3. चर खणून कंटूर बांध बनवायच्या पद्धतीत जर कुठल्याही यंत्राचा वापर न करता केवळ मनुष्यबळाच्या सहाय्याने जर बांध बांधले तर मनरेगा योजनेअंतर्गत या कामाच्या मजुरीचे पैसेही मिळू शकतात. 4. कंटूर बांध बनवण्याचा सर्वोत्तम कालावधी म्हणजे खरीप हंगामापूर्वीचा काळ. आणि 5. पहिल्या पावसाळ्यानंतर आपण बांधलेला कंटूर बांध दबला जाऊन बांधाच्या उंचीत घट होते. त्यामुळे दुसऱ्या पावसाळ्यापूर्वी बांधावर माती टाकून बांधाची उंची पूर्ववत करून घ्यावी. मित्रांनो, कंटूर बांध बांधताना अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. काय आहे की जेव्हा आपण बांध बांधण्यासाठी ठराविक उभ्या अंतरावरचे बिंदू मिळवतो तेव्हा असं होऊ शकतं की सर्वात शेवटचा बिंदू हा शेताच्या सीमारेषेच्या अगदीच जवळ येईल. तर अशा परिस्थितीत जर आपण या बिंदूनुसार कंटूर बांध बांधला तर शेतातला शेवटचा तुकडा फारच लहान उरेल की. पण काळजी करू नका, ही गैरसोय टाळण्यासाठी तुम्ही हा शेवटचा बांध नाही बांधला हरकत नाही. लक्षात आलं? आता कुठलाही पूर्वग्रह न बाळगता मनातले सर्व गैरसमज काढून टाकून आजच्या आज शेतात कंटूर बांध बांधा आणि या बांधाला अनुसरूनच शेताच्या मशागतीला आणि पेरणीला सुरुवात करा आणि भरघोस असं उत्पन्न घ्या.